तर आतापर्यंत आपण बघितलं वर्ण काय, अलंकार काय, आरोह अवरोह काय. आता आपण एक नवीन कॉन्सेप्ट बघूया, सप्तक. नावातूनच कळतंय सप्तक म्हणजे सात. सा ते नी या स्वरांचा क्रमानुसार विस्तार, त्याला सप्तक म्हणतात. यात सात स्वर असतात म्हणून याला सप्तक असं म्हणतात. वेस्टर्न म्युझिकमध्ये सप्तकलाच ऑक्टेव्ह असं म्हणतात. स्वरांचे शुद्ध आणि विकृत स्वरूप मिळूनच सप्तक तयार होतं. सप्तक कसं असतं आता मी तुम्हाला गाऊन दाखवते. सा रे ग हे होतं सप्तक. सात शुद्ध आणि विकृत स्वरूप हे सप्तकमध्येच येतात. एका सप्तकात स्वररचना कशी असते ते मी तुम्हाला गाऊन दाखवते. या प्रकारे 12 स्वर सप्तकाचाच भाग आहेत. सप्तकाचे तीन प्रकार असतात, मध्य सप्तक, मंद्र सप्तक आणि तार सप्तक. आता आपण बघूया मध्य सप्तक म्हणजे काय. नॉर्मली बोलताना खूप खालच्या स्वरात किंवा खूप वरच्या स्वरात आपण बोलत नाही, त्या नॉर्मल रेंजला किंवा टोनला मध्य सप्तक असं म्हणतात. या नॉर्मल रेंजमध्ये जेव्हा आपण सा ते नी हे स्वर गातो तेव्हा त्याला मध्य सप्तक असं म्हणतात. वेस्टर्न म्युझिकमध्ये मध्य सप्तकला मिडल ऑक्टेव्ह असं म्हणतात. आता मी तुम्हाला मध्य सप्तक गाऊन दाखवते. सा रे ग म प ध नी हा झाला मध्य सप्तक. गाताना सर्वात जास्त आपण मध्य सप्तकाचाच प्रयोग करतो. आता बघूया मंद्र सप्तक म्हणजे काय. मध्य सप्तकाच्या साच्या खालचे स्वर मंद्र सप्तकाचे स्वर असतात आणि ते लिहिताना स्वराच्या खाली टिंब देतात. सा हा मध्य सप्तकाचा सा आहे. ह्याच्या खाली नी ध प म जितकं तुम्ही गाऊ शकता हे सगळे स्वर मंद्र सप्तकाचे स्वर आहेत. मंद्र सप्तकाला वेस्टर्न म्युझिकमध्ये लोअर ऑक्टेव्ह असं म्हणतात. नेक्स्ट तार सप्तक. मध्य सप्तकाच्या वरच्या स्वरांना तार सप्तक असं म्हणतात. हे स्वर लिहिताना स्वराच्या वर टिंब देतात. तार सप्तकाला वेस्टर्न म्युझिकमध्ये हायर ऑक्टेव्ह असं म्हणतो आपण. मी गाऊन दाखवते तुम्हाला. सा रे ग म प ध नी हे मध्य सप्तक आहे. नीच्या वर सा वर जितकं तुम्ही गाऊ शकता हे सगळे स्वर तार सप्तकाचे स्वर आहेत. तर आता आपण बघितलं तीन सप्तक कोणकोणते आहेत. आता आपण सप्तकाचा रियाज करूया. मी गाते आणि तुम्ही मला फॉलो करा. हे होतं मंद्र सप्तक. आता आपण तार सप्तकाची प्रॅक्टिस करूया. नी हा मध्य सप्तकाचा नी आहे. सा रे ग हा झाला तार सप्तक. आता तिन्ही सप्तकांचा रियाज कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. पा धा नी सा रे गा मा पा धा नी सा रे गा रे सा नी धा
आता तुम्ही माझ्यासोबत गा. माधा